मित्रांनो, आमच्या मराठी वास्तुशास्त्र या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला देवशयनी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा एक उपाय सांगणार आहे। हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी कष्ट बाधा दूर होतात, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, घर धनधान्याने भरून जाते, दुःख दारिद्र्य व गरिबीचा नाश होतो व घरात सुखसमृद्धी येते। यावेळी देवशयनी एकादशी 1 जुलैला बुधवारी असणार आहे। एकादशीच्या दिवशी आपण देवी लक्ष्मी व श्री हरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी जे उपाय करतो ते खूपच प्रभावी असतात व त्यामुळे खूप लवकर देवी लक्ष्मी व श्री हरी विष्णू प्रसन्नही होतात। शास्त्रांमध्ये एकादशीच्या दिवशी करण्याचा एक खूपच अचूक उपाय सांगितला जातो। हा उपाय केल्यास आपल्याला नक्कीच फायदा होतो। या एकादशीला श्री हरी विष्णूंना किसमिस म्हणजेच बेदाने नैवेद्य म्हणून जरूर अर्पण करावेत। त्या नैवेद्याच्या वाटीत तुळशीचे पान जरूर ठेवावे। या दिवशी हळदीपासून करायचा एक महा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे। ही एकादशी बुधवारी येत आहे आणि बुधवार हा गणपती बाप्पांचा वार असल्याने या दिवशी श्री गणेशांचेही पूजन करावे। यामुळे गणपती बाप्पांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो व देवी लक्ष्मीही आपल्यावर प्रसन्न होते आणि घरात धन सुख आणि समृद्धी प्रदान करते। म्हणून एकादशीच्या या पूजनात आपल्याला थोडीशी हळद व दुर्वा जरूर घ्याव्या लागतील। या पूजनात दुर्वांचा वापर केल्यास आपल्या अपत्यांना सौभाग्याची प्राप्ती होते, आपल्या मुलामुलींना सुखाची प्राप्ती होते किंवा आपल्याला संतान सुख मिळते। हळदीचा कोणता उपाय आपल्याला करायचा आहे तो आता आपण पाहूयात। यासाठी आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे। त्यात घरात जर केशर असेल तर 2-3 काड्या केशर टाकावे व त्यात चंदन टाकून ते मिश्रण तयार करावे। केशर नसेल तरीही चालेल। या मिश्रणाचा टिळा सर्वात आधी गणपती बाप्पांना लावावा, त्यांना दुर्वाही अर्पण कराव्यात, त्यानंतर श्रीहरी विष्णूंचेही पूजन करावे। श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग अतिप्रिय असल्याने त्यांना पिवळी वस्त्रे अर्पण करावीत। पिवळी फुले, पिवळी फळे, पिवळी मिठाई अशा सर्व पिवळ्या वस्तूंचा पूजनात वापर करावा। त्यानंतर श्रीहरी विष्णूंना हळदी केशर व चंदनाचा टिळा लावावा व श्रीहरी विष्णूंनाही दुर्वा अर्पण कराव्यात। असे म्हणतात की या चातुर्मासात श्रीहरी विष्णूंना 4 महिने दुर्वा अर्पण केल्यास श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो व आपल्या मुलांना सौभाग्य सुख व समृद्धीची प्राप्ती होते। या पुण्यदायी व्रताला केल्याने व या छोट्याशा उपायाने श्रीहरी विष्णूंची आपल्यावर देवी लक्ष्मी सहकृपा होते व आपल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतात। या दिवसापासून चातुर्मासाची सुरुवात होते। एकादशीच्या दिवशी हा उपाय जरूर करावा व शक्य असेल तर रात्री जागरण करावे। जर रात्रभर जागरण करणे शक्य नसेल तर कमीत कमी रात्रीच्या पहिल्या प्रहरापर्यंत म्हणजेच रात्री 12 वाजेपर्यंत तरी जागरण करावे व श्री हरी विष्णूचे भजन जप आणि ध्यान करावे आणि विष्णू सहस्रनामाचेही वाचन करावे। ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचाही जप करावा। एकादशीचे महत्त्व ऐकावे व इतरांनाही सांगावे। एकादशीच्या दिवशी काही गोष्टी करणे वर्जितही मानले गेले आहे, जसे या दिवशी तामसिक वस्तूंचे भोजन करू नये, व्रत असेल किंवा नसेल परंतु तांदळाचे भोजन करू नये, मांसाहार व मद्यपान करू नये, कांदे लसूण वर्ज्य करावेत। असेही म्हटले जाते की एकादशीच्या दिवशी अन्न ग्रहण करणारे पापाचे भागी असतात। एकादशीचे व्रत केल्याने आपल्याला या लोकात तर धन धान्य सुखसमृद्धीची प्राप्ती होतेच, त्याबरोबरच मृत्यूनंतर वैकुंठाचीही प्राप्ती होते, श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते व जीवनाला सद्गती मिळते। मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा। तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी वास्तुशास्त्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।